इसको बजाने का। आवाज अगर सही आया तो सही है। हा, हे किती आहे? हे 13 लिटर आणि ता 5 लिटर। 13 लिटर वाला घ्या ना, 260। माठातले पाणी ताजे ताजे, शांतारामराव माझ्या मनाचे राजे। नाची गोबर आणि नारळाचे किशियो बिशियो घालून आणि कुंडो उकड्या भाताचा कुंडो घालून 2 दिवस तसाच ठेवायचा, म्हणजे आग पेटत, त्याला वळसावणं म्हणतात, आणि त्याच्यानंतर त्या पाणी प्यायचं। काय मागे दिसता मडक्याच मडक्या। आठवता काय दहीहंडी? हो, उन्हाळो यावर्षी उन्हाळा खूप लवकर सुरू झाला आणि एवढा उकडता काय विचारू नका। यावर्षी थंडी जास्त होती ना, तर उन्हाळा पण जास्त पडतो। आणि काय ते म्हणतात ना, फ्रीजचं पाणी पिऊन पिऊन घसो बसाक लागलो। फ्रीजचं पाणी पियायचंच नाही, आपला जुना फ्रीज म्हणजे मडक्या। हा, या सरकुल, या गावी सरकुल म्हणतात हे का, ह्याच्यात पाणी तापायचं। हो, तर म्हटलं ताज मडक्या घेऊचा मातीचा, घ्यायचा काळा की लाल? आता या काकांका विचारूया, काला लेने का कि लाल लेने का? मट्टी तो एक ही रहता है, उसको भट्टी में पका के कलर अलग अलग देते हैं। व्हाइट भी है, लाल भी है, काला भी है। मिट्टी एक ही रहता है, जितना उसमें ठंडा रहता है उतना इसमें भी ठंडा रहता है। हा, तर आता तुम्ही कुठला घेतला याचा विचार केला? लाल, नाही तर रंगीबिरंगी भरपूर सारे ऑप्शन होता, भरपूर आहेत। हा, हे बघा कुंडे पण आहेत बघा, हे बघा कुंडे आहेत, ही छान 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 मडकी होत। आता माझ्या काकीकडे असा सरकूल आहे, ती हांड्यावर भरून ठेवता, त्याच्यातच पाणी तापवता, गॅसवर या असा डायरेक्ट ठेवता, त्याच्यातच पाणी तापवता। काय पण सगळे सोडा, तुम्ही मातीचे वस्तू वापरा, नॅचरल आणि शरीरसाठी पण आणि चांगल्यासाठी पण। हा, बघा तुम्ही म्हणता सामकाच माहिती आहे महत्व, त्यांना सुद्धा माहिती आहे मातीच्या सरकुलात कसा जवान उकाड़ता, कसा जवान बनवतात ताप। इसका प्राइस क्या है? इसका प्राइस 220 रुपए है। ये सुराही है, पहले के जमाने में चलता था, क्या? अभी लेटेस्ट फैशन में पकड़ा। ही सुराई आहे, सुराई आपण सुराई बोलतो, ती लोक सुराई बोलतात। है ना? हाँ, ये कितना? 220 रुपया। और ये छोटा मटका? ये छोटा मटका 90 रुपए का है। ये 90 रुपए यूज करते हैं, दही भी जमाने के लिए जमा सकते हैं, अचार भी। वापरने से पहले इसको 2 से 3 पानी से अच्छे से धोना है। उसके बाद में गर्म पानी फर्स्ट टाइम डाल के उसको निकाल के फिर अच्छे से वॉश करके फिर उसको यूज कीजिएगा। और पानी भर के एक रात नहीं रखना? नहीं, अगर तुरंत वापरना है तो ये तरकीब है। बाकी अगर आपको रखना है तो फिर अगले दिन से वैसे भी यूज कर सकते हैं, एक दिन भर के रखते पानी में भर के रखने का पानी, और फिर उसको निकाल के अच्छे से वॉश करके फिर दूसरा पानी डालिएगा पीने का। मटका कैसे लेने का? कुछ तो टेक्निक रहेगा ना? टेक्निक बोले तो ये मटका है, इसको बजाने का। आवाज अगर सही आया तो सही है, अगर इसमें आवाज दूसरे तरह का आता है तो समझो ये क्रैक है या कहीं से फुटा हुआ या लीकेज है। हाँ, बांगडी वाढवली तर कसं आवाज येता, आणि बांगडी चांगली असत तर कसं, तसंच मडक्याचं पण प्रकार आहे। काही लिकेज असतात किंवा फुटलेला असतात तर आवाज दबदब येतलो, आणि अगदीच त्याने आता वाजून दाखवला खण खण आवाज येईल। हे बघा हे पंते आहेत छोटे छोटे, आणि या तुमका डायनिंग टेबल वर छोटासा तुमका मीठ ठेवता असतात किंवा लोणचं ठेवता असतात, ते बरण्यावर मुरंबो ठेवतो असतात। हा, ते बघा तिथे मनी मुलांसाठी गल्लो, पिगी बँक। तुला काय आवडलं याच्यातलं? मडकं घ्यायचा विचार आहे? गुल्लक घ्यायचा विचार आहे, गुल्लक घ्यायचा, वर्गासाठी सेविंग। आता वाचू वर्गासाठी सेविंग गल्लो घ्यायचा माती। चला त्याला विचारूया गल्लो कसं देता। ये कैसा है गुल्लक, कैसा है? ये गल्ला 80 रुपए का है। मनी बैग, थोड़ा थोड़ा बचत कीजिए और एक बार एक साथ निकालिए। हाँ, काय थोड़ा थोड़ा के हाथ में देने का और क्या करने का? बस फोड़ देने का। कंदील, त्याच्यानंतर कंदीला विंचिंग्स पण आहे। ये कैसा आपको समझा भाभी जी? अच्छा है। ये आवाज से मैं लेके जाती हूँ ना हमेशा। हाँ, नहीं मैं पूछ रही थी वीडियो में डालने के लिए कि आपको कैसे समझा, ऐसे बोल ना मैं हमेशा की है ना, भरोसा। ही बघा, ही कृष्णा तुळस लाल दांड्याची, आणि ही पोपटी आहे ना, ही साधी तुळस। ह्या छोटा म्हणजे 3-4 माणसांका टीका 220 सांगता, आणि मोठ्या मडक्या 260 सांगता। आता तुम्हीच सांगा खायचा घ्यायचा। मोठ्या जागा जातली काय नाही, तेवढीच जागा जाणार। हा, तेवढेच होतली ना। मोठा खायचा तो 260 सांगता, दाखवा काय बघत आहेत। हा, हे किती आहे? हे 13 लिटर आणि ता 5 लिटर। 13 लिटर 260 आणि 5 लिटर 220। हा, आता तुम्हीच सांगा कोणचा घ्यायचा। आम्ही 13 लिटरचा वया। 13 लिटर वाला घ्या ना, 220 आणि 260 वाला 13 लिटर चांगलं आहे ना।
मोठा घेतला तर काय धुते वेळी काय झाला बिला जरा काय झाला तर लगेच या होता मग लिकेज साठी येऊचा लागतला तर काय नाही हळूहळू धुवायचं. आता मग याचं प्राइस तर विचारून दे. हा विचारा. हे कसं घे बाई 13 पेक्षा या जास्त. आता मामी बोल. आता मामी बोल. हे 10 लिटर 12 तर 13 1 लिटर तर एवढा मोठा 1 लिटरचा 20 रुपयाचा फरक नाही हो. काटोकाट भरला असता 12 नाही तर 10 लिटर गळ्याबरोबर पाणी बरोबर आहे इतक्या. मग कुठला तुमचा विचार काय आहे? या बरा ना जास्त मोठा नको जास्त काय नको जड नाही अगो. साफ करूक होताला हलवाद्यासारख्या जड हलक्या नाही साफ करूक जमताला. हो हसवते वही जरा नाजूक करू या बाळासारख्या. होय ना. हो वहिनी तुम्ही किती किती? आम्ही 12चा पण नाही घेतला 5 लिटरचा डायरेक्ट 10 लिटरचा घेतला. 13 लिटर पण होता. 13 लिटर होता 12 लिटर होता 10 लिटर 5 लिटर म्हणजे कसं आपण हाताळूक पण बरा. या बारा हलक्या फुलक्या त्या सांगता 260. पण तरी पण ठीक आहे. तरी पण ठीक आहे मस्त मजबूत पण भरपूर आहे हाताळूक पण बरोबर आहे. आवाज निकाल के दिखाओ जरा. आवाज निकालो. इलो इलो आवाज इलो ना. कमेंट मध्ये सांगा आवाज इलो की नाही. आप ये क्या चेक करके दिखा रहे हो बराबर? हाँ, ये पानी डाल के चेक करके दिखा रहा हूँ जिससे मालूम पड़ता है कि कहीं से लीक है कि नहीं है. हम लोग उठा के देखते हैं कहीं से पानी तो नहीं आ रहा है. प्लस नल चालू करके देखते हैं कि पानी नल से बरोबर आ रहा है कि नहीं आ रहा है. त्या नळात पण माती अडकत आणि पाणी यावचा नाही हाँ, परत तो यावचा तभी हम लोग लागतला. तुरंत चेक करके इसके लिए देते हैं कि आदमी को दोबारा रिटर्न आना न पड़े इधर. इसके लिए दिखा के देते हैं. आणि ही वस्तू नाजूक आहे जास्त येऊ जाऊ करू शकत नाही घेऊन. चला चाललंय पाणी भरू असाच मारतात काकेवर आहे ना. डाव्या नाही उजव्या. आणि तुमका दाखवाय तू आता कसा मटक्या घरी नेऊन आता आम्ही काळजी जातो गाडीतून जातो. हा चल. खरं तर हातातून हाताळून नेवचा असता असं काही पण ठेवायचा नसता. गाडीत म्हटल्यावर ठेवलाच लवणला तरी त्या मडक्या काहीतरी नुकसान होऊ शकता. हातीतून नेलेलं बेस्ट. हा आता या मडके आणलो ना एका आता नळाखाली त्यांना सांगितल्या 2-3 पाण्याखाली चांगला साबण बिबण घालून स्वच्छ धुवून घ्यायचा. मग आता हा आपण सर्फ घेतलाय. आधी त्याला भिजवतोय किती पाणी ऍब्झॉर्ब करतात करांदे त्याने तसं वतून दिलेलं आहे. कारण त्या बाहेर उघड्यावर होता ना मग आपल्या मनाकच नाही वाटत. मग तुम्ही ब्रशने करा किंवा नारळाच्या किशीने करा. मी हातीनच करतोय. आणि लहान बाळाक आंघोळ घालतात तशीच या मातीच्या मडक्यात जपान आंघोळ घालूक होईल. हा तसा मजबूत पण तरी पण जपूनच करू आहे ना. हो नळात धक्को लागलो की त्या नळाच्या बाजून पण लिकेज होतला. आणि मग तो काय भरचूक देवचो नाही गॅरंटी नसता मातीच्या मडक्याची. त्यांना आपला चेक करून दिल्यानंतर नाही चेक करून दिल्यानंतर सांगता येईल असं या बघा लिकेज झाला म्हणून त्याने सेफच आहे तो पण पाटणा दररोज. या बघा लाल लाल पाणी येला केसाचा जर असा. अशी ही चांगली भट्टीमध्ये चेकाने येतं एवढी काय माती लागत नाही. पण नंतर नंतर हे बघा हातीक माती लागली. असं वळत ह्या करतात ना गोल गोल फिरवतात आकार देतात. आता आपण 2-3 वेळा चांगला भांड्याचा लिक्विड टाकलेला म्हणून चांगला उसळून घेऊ. आता एवढं फेस नाही इलो तरी अजून एकदा घेत आहे. त्यांना सांगितलं गरम पाणी होता त्याला एकदम बरोबर सांगितलं. या बघा मी टोपात आता गरम पाणी तापवलेलं आहे. वाफ येता बघा. या पाणी आता याच्यात भरून ठेवायचा फुल भरून ठेवायचा. अर्धा वततय मी आणखीन ह्याच्यात इथपर्यंत गळ्यापर्यंत भरून ठेवायचा. काय कीटाणू असतील ते गरम पाण्याबरोबर मारले जातील. नंतर आपण लगेच उद्या दुसऱ्या दिवसापासून पाणी वापरून सुरुवात करायचं. गरम पाणी वतून ठेवलंय. आता याच्यावर ठेवूया आपण झाकण. तुमका जर गरम पाणी वतूचा नसा तुमच्याकडे सावकाश वेळा तुमका वापरूचा सावशीतपणा तर पाणी साधा आपला भरून ठेवायचा. चांगला धुवून घ्यायचा साबणान चांगला घासून वगैरे व्यवस्थित. आणि नळातच पाणी चांगला भरून ठेवायचा. 2 दिवस 1 रात्र पूर्ण दिवस ठेवलास की तर पाणी बरोबर मुरता. आता माका ह्या दुसऱ्या दिवशी वापरूचा म्हणून मी ह्याच्यात गरम पाणी म्हणजे तुमका दोन्ही प्रकार दाखवलं. लवकर वापरूचा तर असा करा आणि तुमका सावशीत वापरूचा तर 2 दिवस पाण्यात ठेवा. आता पप्पा सांगतात माझे पप्पा गावात करतात. गावात मडका असतात आणि आपल्याकडे जागा मडका वळसावतात. शेळकुडा म्हणजे ना ह्याची शेणाची गोबर आणि नारळाचे किशियो बिशियो घालून आणि कुंडो
कुंडो उकड्या भाताचा कुंडो घालून 2 दिवस तसाच ठेवायचा, म्हणजे आग आत पेटत त्याला वळसावणं म्हणतात, आणि त्याच्यानंतर त्या पाणी प्यायचं. त्याची टेस्ट असते ना ती लय भारी. आणि तो सुगंध जो येता ना पाण्याचो, मस्त पाणी. मग आता तुमका कुठला उपाय करूचा तो करा. आता गावी असलास तर तो उपाय तर बाबांनी सांगितल्याने तो उपाय करा. मुंबईत असलास तर तुमका 2 उपाय मी सांगितले. 2 दिवस पाण्यातच ठेवा त्याका पाणी भरून, पाणी वतत राहा. जेवढा पाणी त्या मुरात तेवढा पाणी तुमचा पिऊचा चांगला होईल. आणि त्या पाण्या असं छिद्राने पाणी येऊ आहे. हा, बाहेर असा छिद्रान पाणी, म्हणजे असे बाष्प दिसाक वय. बाबांच्या भाषेत छिद्रा म्हणतात, असे बाष्प येऊ वय. आता बघा गरम पाणी वतले मडक्या बऱ्यापैकी तापला. आहा, माठातले पाणी ताजे ताजे. शांतारामराव माझ्या मनाचे राजे. हे क्लोजिंगला आज नाव घेतल्याने असं या माठातला उन्हाळा खूप यावर्षी अजून प्रचंड वाढणार आहे. मे महिन्यात सुरूच नाही झालाय, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा फ्रीज मधलं पाणी पिऊन घसो. आमच्यासारखं बसवशापेक्षा काय करा, माठ घ्या, माठामध्ये थंड पाणी 100 and 200% रवताला पौष्टिक आयुर्वेदिक औषधी सगळं पाणी. म्हणजे तुमका माठातलं पाणी सुरू केलास ना तर तुमचे 2-3 गोळ्या काय चालू असेल ते बंद होतल्या. असं या व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर परत किचन लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नका. चला धर तू पण टेस्ट कर. पहिला माठातलं पाणी आहे. माठातलं पाणी जर पियाला ना तो सुगंध येतो, त्याने आणखीन खावसा वाटतं. चला बाय बाय.